माऊली क्लासेस पंढरपूर या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकण्यासाठी या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण शिकणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर भूतकाळातील हा शेवटचा काळ आहे. तर यात काय आहे, तर हॅड बीन आणि क्रियापदाला एन जी घेऊन हा काळ तयार होतो. तर यात एखादी गोष्ट मी भूतकाळात करत आलेलो होतो हे सांगण्याकरता हा काळ वापरतात. उदाहरणार्थ बोला आता. आय हॅड बीन रायटिंग, वी हॅड बीन रायटिंग, यू हॅड बीन रायटिंग, यू हॅड बीन रायटिंग, they had been writing, Ram and Sita had been writing, he had been writing, she had been writing, it had been writing, Ram had been writing. आता मराठीत अर्थ बघा. आय हॅड बीन रायटिंग म्हणजे मी लिहित आलेलो होतो. वी हॅड बीन रायटिंग आम्ही लिहित आलेलो होतो. यू हॅड बीन रायटिंग तू लिहित आलेला होता. यू हॅड बीन रायटिंग तुम्ही लिहित आलेला होता. दे हॅड बीन रायटिंग ते लिहित आलेले होते. राम अँड सीता हॅड बीन रायटिंग राम आणि सीता लिहित आलेले होते. ही हॅड बीन रायटिंग तो लिहित आलेला होता. शी हॅड बीन रायटिंग ती लिहित आलेली होती. इट हॅड बीन रायटिंग ते लिहित आलेले होते. आणि राम हॅड बीन रायटिंग म्हणजे राम लिहित आलेला होता. आता हा काळ वर्णन वगैरे सांगायच्या दृष्टीनं पण वापरला जातो. उदाहरणार्थ द्यायचं म्हणलं तर ब्रिटिश हॅड बीन रुलिंग इंडिया फॉर 150 इयर्स. ब्रिटिश भारतावर 150 वर्ष राज्य करत आलेले होते. आता हे वाक्य ह्याच्यात बरोबर सांगितलं जातं बघा. आपण सहज बोलता बोलता म्हणतो ते 10 वर्ष झाले भांडत आलेले होते, आता कुठं कोर्ट मॅटर झाला आहे. तर ह्या जे सांगितले जाते की घटना भूतकाळात होती, भूतकाळात चालूही होती आणि त्याची कंटिन्युटी दाखवण्याकरता हा काळ वापरला जातो आहे. आता माझ्यानंतर बोला. आय हॅड बीन प्लेईंग, वी हॅड बीन प्लेईंग, यू हॅड बीन प्लेईंग, they had been playing, Ram and Sita had been playing, he had been playing, she had been playing, it had been playing, Ram had been playing, I had been teaching, we had been teaching, you had been teaching, they had been teaching, Ram and Sita had been teaching, he had been teaching, she had been teaching, it had been teaching, Ram had been teaching. राम शिकवत आलेला होता. ही हॅड बीन टेलिंग ती सांगत आलेली होती. दे हॅड बीन लर्निंग ते शिकत आलेले होते. तर या पद्धतीनं इथं आता प्रश्न तयार करताना बघा, हॅड फक्त अगोदर घ्यायचं. आता माझ्यानंतर बोला. हॅड आय बीन रायटिंग, हॅड वी बीन रायटिंग, हॅड यू बीन रायटिंग, हॅड यू बीन रायटिंग, हॅड दे बीन रायटिंग, had Ram and Sita been writing, had he been writing, had she been writing, had it been writing, had Ram been writing. आता मराठीत बघा. हॅड आय बीन रायटिंग म्हणजे मी लिहित आलेलो होतो का. हॅड वी बीन रायटिंग आम्ही लिहित आलेलो होतो का. हॅड यू बीन रायटिंग तू लिहित आलेला होता का. हॅड यू बीन रायटिंग तुम्ही लिहित आलेला होता का. हॅड दे बीन रायटिंग ते लिहित आलेले होते का. हॅड राम अँड सीता बीन रायटिंग राम आणि सीता लिहित आलेले होते का. हॅड ही बीन रायटिंग तो लिहित आलेला होता का. हॅड शी बीन रायटिंग ती लिहित आलेली होती का. हॅड इट बीन रायटिंग ते लिहित आलेले होते का. हॅड राम बीन रायटिंग म्हणजे राम लिहित आलेला होता का. आता माझ्यानंतर बोला. हॅड आय बीन स्पीकिंग, had we been speaking, had you been speaking, had they been speaking, had Ram and Sita been speaking, had he been speaking, had she been speaking, had it been speaking, had Ram been speaking. आता हॅड आय बीन स्पीकिंग म्हणजे मी लिहित आलेलो होतो का. आता हॅड आय बीन प्लोईंग म्हणजे मी नांगरत आलेलो होतो का. हॅड वी बीन प्लोईंग आम्ही नांगरत आलेला होतो का. हॅड यू बीन प्लोईंग, had you been plowing,
you been plowing? Had they been plowing? Had they been plowing? Had Ram and Sita been plowing? Had Ram and Sita been plowing? Had he been plowing? Had he been plowing? Had she been plowing? Had she been plowing? Had it been plowing? Had it been plowing? Had Ram been plowing? Had Ram been plowing? तर ह्या काळाची रचना जी आहे ती भूतकाळातल्या गोष्टी सांगताना अतिशय परफेक्ट हा काळ वापरला जातो. ते 10 वर्षे पीक घेत आलेले होते. दे हॅड बीन टेकिंग क्रॉप्स इन दिस लँड फॉर 10 years असं सहज सांगता येतं बघा. आता ह्याच्यात प्रश्नोत्तराच्या हिशोबात आपण प्रॅक्टिस करू. आता मला माझ्यानंतर बोला. हॅड यू बीन रायटिंग? Had you been writing? हॅड यू बीन रायटिंग? Had you been writing? या आय हॅड बीन रायटिंग. Yeah, I had been writing. नो आय हॅडंट बीन रायटिंग. No, I hadn't been writing. हॅड ही बीन रायटिंग? Had he been writing? हॅड ही बीन रायटिंग? Had he been writing? या ही हॅड बीन रायटिंग. Yeah, he had been writing. नो ही हॅडंट बीन रायटिंग. No, he hadn't been writing. हाऊ लॉंग हॅड यू बीन रायटिंग? How long had you been writing? आय हॅड बीन रायटिंग फॉर 2 years. I have been writing for 2 years. हाऊ लॉंग हॅड ही बीन रायटिंग? How long had he been writing? ही हॅड बीन रायटिंग सिन्स 1992. He had been writing since 1992. आता हॅड यू बीन रायटिंग म्हणजे तू लिहित आलेला होता का? या आय हॅड बीन रायटिंग होय मी लिहित आलेलो होतो. नो आय हॅडंट बीन रायटिंग नाही मी लिहित आलेलो नव्हतो. हॅड ही बीन रायटिंग तो लिहित आलेला होता का? या ही हॅड बीन रायटिंग होय तो लिहित आलेला होता. नो ही हॅडंट बीन रायटिंग नाही तो लिहित आलेला नव्हता. हाऊ लॉंग हॅड यू बीन रायटिंग तू केव्हापासून लिहित आलेला होता? आय हॅड बीन रायटिंग फॉर 2 years मी 2 वर्षापासून लिहित आलेलो होतो. हाऊ लॉंग हॅड ही बीन रायटिंग तो केव्हापासून लिहित आलेला होता? ही हॅड बीन रायटिंग सिन्स 1992 तो 1992 पासून लिहित आलेला होता. आता मला एकत्रित विचारा तुम्ही. हॅड यू बीन रिडिंग? Had you been reading? या आय हॅड बीन रिडिंग. Had you been reading? नो आय हॅडंट बीन रिडिंग. Had he been reading? या ही हॅड बीन रिडिंग. Had he been reading? नो ही हॅडंट बीन रिडिंग. How long had you been reading? आय हॅड बीन रिडिंग फॉर 2 years. How long had he been reading? ही हॅड बीन रिडिंग सिन्स 1992. मला विचारा. हॅड यू बीन टीचिंग? Had you been teaching? या आय हॅड बीन टीचिंग. Had you been teaching? नो आय हॅडंट बीन टीचिंग. Had he been teaching? या ही हॅड बीन टीचिंग. Had he been teaching? नो ही हॅडंट बीन टीचिंग. How long had you been teaching? आय हॅड बीन टीचिंग फॉर 2 years. How long had he been teaching? ही हॅड बीन टीचिंग सिन्स 1992. आता मी तुम्हाला एक प्रश्न 2 वेळा विचारतोय त्याचं योग्य उत्तर द्या. हॅड यू बीन लर्निंग? Yeah, I had been learning. हॅड यू बीन लर्निंग? No, I hadn't been learning. हॅड ही बीन लर्निंग? Yeah, he had been learning. हॅड ही बीन लर्निंग? No, he hadn't been learning. हाऊ लॉंग हॅड यू बीन लर्निंग? I had been learning for 2 years. हाऊ लॉंग हॅड ही बीन लर्निंग? He had been writing since 1992. लर्निंग. हॅड यू बीन प्रॅक्टिसिंग? Yeah, I had been practicing. हॅड यू बीन प्रॅक्टिसिंग? No, I hadn't been practicing. हॅड ही बीन प्रॅक्टिसिंग? Yeah, he had been practicing. हॅड ही बीन प्रॅक्टिसिंग? No, he hadn't been practicing. हाऊ लॉंग हॅड यू बीन प्रॅक्टिसिंग? I had been practicing for 2 years. हाऊ लॉंग हॅड ही बीन प्रॅक्टिसिंग? He had been practicing since 1992. हॅड यू बीन सिंगिंग? Yeah, I had been singing. हॅड यू बीन सिंगिंग? No, I hadn't been singing. हॅड ही बीन सिंगिंग? Yeah, he had been singing. हॅड ही बीन सिंगिंग? No, he hadn't been singing. हाऊ लॉंग हॅड यू बीन सिंगिंग? I had been singing for 2 years. हाऊ लॉंग हॅड ही बीन सिंगिंग? He had been singing since 1992. हॅड यू बीन टेलिंग? Yeah, I had been telling. हॅड यू बीन टेलिंग? No, I hadn't been telling. हॅड ही बीन टेलिंग? Yeah, he had been telling. हॅड ही बीन टेलिंग? No, he hadn't been telling. हाऊ लॉंग हॅड यू बीन टेलिंग? I had been telling for 2 years. हाऊ लॉंग हॅड ही बीन He टेलिंग? had been telling for since 1992. तर आता इथे हा काळ संपलेला आहे. तर असेच सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकण्यासाठी आपला चॅनल अवश्य पहा.